Good morning, all of you. In last lecture, we started, that is special motors. So in special motors, there are different types of motors that we will study. So motor that is single phase induction motor, we will study. So basic operation or a principle of operation that we have studied that in single phase AC motor or a induction motor, it operates that is on a principle that in that stator winding is fixed, that is stationary, and rotor winding is that is in alternating. So there is air gap introduced in between stator winding and rotor winding. So stator winding and rotor winding will produces that is flux or a magnetic field that is proportional to the EMF induced in the windings, that is EMF means electromotive force. So that we studied the speed that we written by NS. So NS that is nothing but is equal to 120 F divided by P, that we represent speed of operation for a motor. So in special types of motor, that is single phase induction motor I told. So single phase induction motor that has main two parts, that is namely stator and rotor, in which stator winding is your fixed winding and rotor winding is in rotating nature. So across the stator winding, we provide single phase AC supply, that when AC supply passes through this single phase winding, that time it produces rotating magnetic field, that is the air gap between stator and rotor. So when there is magnetic field is produced, that time magnetic flux that is induced in the magnetic coil. So EMF is induced in the coil. So here is the squirrel cage rotor. This is squirrel cage rotor, which is made up of copper or aluminium bars. That is construction for squirrel cage. Operating principle that I told, that is across two winding, we will stator and rotor. So across stator, we passes AC supply according to that principle of operation that I told. Then next is that we have to study, that is different types of induction motor, single phase induction motor. So in that we will study, that is split phase induction motor. Then second type is capacitor start induction motor. Then third type is capacitor start, capacitor run induction motor. Then next one is shaded pole induction motor. So we have to study each type with their diagram. So first, that is resistive split induction motor, that we will study. So resistive split induction motor means what? Operating principle is same as I told for single phase induction motor, that is this motor also having two windings, that is main winding and auxiliary winding. So main winding means your stator winding and auxiliary winding is nothing but rotor winding. Then main winding is highly inductive while starting winding is resistive in nature. So here is split phase type induction motor. In that, this is main winding. Here is starting winding. Then centrifugal switch is connected. And here is rotor, that is cage rotor or a squirrel cage rotor. That is single phase type induction motor or a split phase type induction motor. So the construction for this motor, that is I told, there are two winding, main winding and that is auxiliary winding. So main winding is nothing but your
stator winding, and auxiliary winding is nothing but that is rotating winding that is across rotor. So principle of operation that is same we will write. We will provide AC supply across this main winding. Across this main winding, what we will do? AC supply we will provide for this main winding. So जबी अपन AC supply main winding मधुन pass करना रे, that time क्या होना रे? Voltage current parameter जा है, ते तुम जे क्या होना रे? Main winding मधुन फ्लो होना रे, that time काय होना रे कि सर्किट मधे कि सांगितलं कि ज्यावेळी व्होल्टेज आणि करंट पॅरामीटर ज्यावेळी पास होना रे दॅट टाइम कि रोटेटिंग जो आहे रोटर जो आहे दॅट इज केज रोटर और अ स्क्विरल केज रोटर जो आहे. तो इथं डायग्राम जी आहे ती तुम्हाला स्क्विरल केजची दाखवली. तर स्क्विरल केज रोटर मध्ये काय होणार आहे की याच्यामध्ये मॅग्नेटिक फ्लक्स दॅट इज मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स जे आहे दॅट विल जनरेट. तर ज्यावेळी मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स तुमचं सर्किटमध्ये की प्रायमरी वाइंडिंगच्या अक्रॉस आणि सेकंडरी वाइंडिंगच्या अक्रॉस काय होणार आहे तर ई एम एफ जे आहे ते इंड्यूस होणार आहे. दॅट टाइम तुमचं काय होणार आहे तर ज्यावेळी ई एम एफ इंड्यूस होणार आहे मीन्स वॉट की प्रायमरी वाइंडिंगमध्ये व्होल्टेज इंड्यूस होणार आहे ॲज वेल ॲज सेकंडरी वाइंडिंगमध्ये काय होणार आहे व्होल्टेज जे आहे व्होल्टेज पॅरामीटर काय होणार आहे इंड्यूस होणार आहे. सो दॅट इज प्रपोर्शनल टू व्हॉट एवर यू आर प्रोव्हाइडिंग इनपुट. तर याच्यामध्ये की प्रिन्सिपल ऑफ ऑपरेशन जे आहे ते आपण सांगितलंय. तर याच्यामध्ये की कॅपॅसिटर स्टार्ट इंडक्शन किंवा रेजिस्टिव्ह स्प्लिट फेज इंडक्शन मोटर जी आहे की याच्यामध्ये आपण काय करणार आहे तर मेन वाइंडिंग आणि स्टार्टिंग वाइंडिंग तर फंक्शन जे आहे दोन्हीचं सांगितलं तुम्हाला की मेन वाइंडिंगचं मेन फंक्शन काय की दॅट इज ऑल्सो कॉल्ड ॲज स्टेटर वाइंडिंग अँड स्टार्टिंग वाइंडिंग इज नथिंग बट वॉट दॅट इज युअर रोटेटिंग और ऑक्झिलरी वाइंडिंग. सो मेन वाइंडिंगचं फंक्शन काय की मेन वाइंडिंगच्या अक्रॉस इनपुट प्रोव्हाइड करणार आहे. स्टार्टिंग वाइंडिंगमध्ये काय होणार आहे की ज्यावेळी तुम्ही इनपुट प्रोव्हाइड करणार आहे दॅट टाइम काय होणार आहे की तुमचं इनपुट पॅरामीटर ज्यावेळी फ्लो होणार आहे दॅट टाइम स्टार्टिंग वाइंडिंगवरती चेंजेस होणार आहे. तर स्टार्टिंग वाइंडिंग काय होणार आहे तर स्टार्टिंग वाइंडिंग जे आहे तर केज रोटर जो आहे त्याच्या अक्रॉस प्लेस केलेला आहे. तर याच्यामध्ये काय होणार आहे की करंट व्होल्टेज पॅरामीटर ज्यावेळी फ्लो होणार आहे दॅट टाइम काय होणार आहे तर हा रोटर जो आहे केज रोटर जो आहे तो सर्किटमध्ये काय होणार आहे तुमचा रोटेट होणार आहे. तर इथं सेंट्रिफ्युगल स्विचची पोझिशन जी आहे तर पोझिशन नोट केलेली आहे. तर पोझिशन काय असणार आहे की ज्यावेळी रोटर रोटेटिंग पोझिशन मध्ये असणार आहे दॅट टाइम स्विच काय असणार आहे तुमचा क्लोज पोझिशनला असणार आहे. ज्यावेळी तुमचा स्टेटर मीन्स इनपुट व्होल्टेज तुम्ही काहीच प्रोव्हाइड करणार नाही मीन्स इनपुट पॅरामीटर काय असणार आहे तुमचं झिरोला सेट असणार आहे दॅट टाइम स्विच जो आहे तो काय असणार आहे ओपन कंडिशनला असणार आहे. तर स्विचची पोझिशन जी आहे क्लोज आणि ओपन आपण काय करणार आहे तर ए सी सप्लायवरून काय करणार आहे डिसाईड करणार आहे की ज्यावेळी ए सी सप्लाय तुमचा सर्किटमधून पास असणार आहे दॅट टाइम स्विच जो आहे तो क्लोज असणार आहे. तर स्विच क्लोज मीन्स व्हॉट की रोटर तुमचा काय असणार आहे रोटेटिंग असणार आहे आणि स्विचची पोझिशन ज्यावेळी ओपन असणार आहे दॅट टाइम इनपुट व्होल्टेज तुमचं काय असणार आहे की इनपुट पॅरामीटर्स काय असणार आहे झिरो असणार आहे दॅट इज स्प्लिट फेज इंडक्शन मोटर. तर इथं तुम्हाला प्रिन्सिपल ऑफ ऑपरेशनमध्ये सांगितलेलं सेम एक्सप्लेनेशन जे आहे ते नोट केलेलं आहे. देन ॲप्लिकेशन्स जे आहे की स्प्लिट फेज इंडक्शन मोटर जी आहे फॅन्स आणि ब्लोअर्समध्ये काय करता तुम्ही स्प्लिट फेज इंडक्शन मोटर जी आहे ती यूज करता. देन सेकंड ॲप्लिकेशन जे आहे दॅट इज इन वॉशिंग मशीन ॲप्लिकेशन यू कॅन यूज स्प्लिट फेज इंडक्शन मोटर. अँड नेक्स्ट ॲप्लिकेशन इज सेंट्रिफ्युगल पंप्स. So in centrifugal pumps you can also use that is induction split phase induction motor. That are the applications. Then next type that we will study that is capacitor start induction motor. So capacitor start induction motor means what? Here is a circuit diagram for capacitor start induction motor. So in this same here is main winding. Then here is starting winding, same centrifugal switch is connected here and here is squirrel cage rotor that is
placed near stator winding and in this circuit capacitor start motor मध्ये काय केलेलं आहे तर एक कंपोनेंट जो आहे तो फक्त ऍड केलेला आहे. तर या डायग्राम मध्ये काय केलेलं आहे फक्त कॅपॅसिटर कंपोनेंट जो आहे तो काय केलेला आहे ऍड केलेला आहे. तर कॅपॅसिटर जो आहे तर कॅपॅसिटर स्टार्ट तर नावच मेन्शन केलेलं आहे कॅपॅसिटर स्टार्ट मोटर. तर त्याच्यामुळे इथं काय केलेलं आहे सर्किटमध्ये कॅपॅसिटर कंपोनंट जो आहे तो कॅपॅसिटर कंपोनंट जो आहे तो यूज केलेला आहे. तर याच्यामध्ये ऑक्झिलरी वाइंडिंगच्या अक्रॉस किंवा स्टार्टिंग वाइंडिंगच्या अक्रॉस काय केलेला आहे कॅपॅसिटर जो आहे तो काय केलेला आहे सिरीजमध्ये कनेक्टेड आहे. तर सिरीजमध्ये कनेक्शन आहे त्याच्यानुसार इथं फेजर डायग्राम जी आहे ती इंडिकेट केलेली आहे. तर फेजर डायग्राममध्ये की तुमचा फेज अँगल काय असणार आहे तर याच्यामध्ये फेज अँगल जो आहे तो लीडिंग असणार आहे. तर सिरीजमध्ये कनेक्शन आहे फेज अँगल जो आहे कॅपॅसिटर स्टार्ट मोटरचा की आपण लीडिंग फेज अँगल जो आहे तो रिप्रेझेंट करतो. देन कॅपॅसिटर स्टार्ट मोटरमध्ये की कन्स्ट्रक्शन जे आहे ते तुम्हाला इंडिकेट केलेलं आहे की कॅपॅसिटर स्टार्ट मोटरमध्ये काय की तुम्ही ए सी सप्लाय जो आहे दॅट इज गिव्हन टू द मेन वाइंडिंग. तर ज्यावेळी मेन वाइंडिंगच्या अक्रॉस तुम्ही ए सी सप्लाय पास करणार आहे दॅट टाइम व्होल्टेज करंट पॅरामीटर जे आहे सर्किटमधून फ्लो होणार आहे. तर प्रायमरी वाइंडिंगमधून फ्लो होणारा करंट जो आहे आय एम ने रिप्रेझेंट केलेला आहे. स्टार्टिंग बाइंडिंग मधून फ्लो होणारा करंट जो आहे तो आय एस टी ने रिप्रेझेंट केलेला आहे. देन नेक्स्ट जे आहे की ऑक्झिलरी वाइंडिंग किंवा यू कॅन ऑल्सो कॉल्ड ॲज स्टार्टिंग वाइंडिंग. तर स्टार्टिंग वाइंडिंग जे आहे त्याच्या अक्रॉस कॅपॅसिटर जो आहे तो काय केलेला आहे इथं सिरीजमध्ये कनेक्टेड आहे कॅपॅसिटर कंपोनंट. देन नेक्स्ट इज कॅपॅसिटरचं फंक्शन काय आहे तर कॅपॅसिटर जो आहे चार्जिंग डिस्चार्जिंग पर्पजसाठी आपण काय करतो सर्किटमध्ये कनेक्ट करतो. तर कॅपॅसिटरचं मेन फंक्शन काय आहे दॅट इट पासेस ए सी सप्लाय. तर ए सी सप्लाय सर्किटमध्ये काय करतो कॅपॅसिटर कंपोनंट जो आहे तो पास करतो. बट डी सी सिग्नल जर सर्किटमध्ये येत असेल तर त्याचा पाथ ब्लॉक करण्यासाठी आपण काय करतो तर कॅपॅसिटर कंपोनंट जो आहे तो यूज करतो. दॅट इज कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर इंडक्शन मोटर. तर याच्यामध्ये कॅपॅसिटर स्टार्ट जो आहे किंवा कॅपॅसिटर स्टार्ट मोटर जे आहे दॅट प्रोड्युसेस तर याच्यामध्ये टॉर्क जो आहे या टाईपच्या मोटरचा तो जास्त असतो ॲज कम्पेअर्ड टू फ्लीज फेज स्प्लिट इंडक्शन मोटर असेल किंवा सिंगल फेज इंडक्शन मोटर असेल. तर याच्यामध्ये की ज्यावेळी तर स्विचची पोझिशन जी आहे ती तुमची ओपन आणि क्लोज सेम आपण फेज स्प्लिट इंडक्शन मोटर स्टडी केलं. तर स्विचची पोझिशन काय की ज्यावेळी सप्लाय ऑन असणार आहे दॅट टाइम सेंट्रीफ्युगल स्विचची पोझिशन काय असणार आहे क्लोज असणार आहे. दॅट टाइम कॅपॅसिटर तुमचा काय होणार आहे चार्ज होणार आहे. आणि रोटर जो आहे तो तुमचा काय असणार आहे तर रोटेटिंग स्क्विरल केज रोटर जो आहे तो काय होणार आहे रोटेटिंग पोझिशनमध्ये असणार आहे. दॅट इज स्क्विरल केज स्क्विरल केज रोटर जो आहे तो इथं प्लेस केलेला आहे. सो इन कॅपॅसिटर स्टार्ट इंडक्शन मोटर की कॅपॅसिटर जो आहे तो आपण काय करणार आहे ऑक्झिलरी वाइंडिंगच्या अक्रॉस सिरीजमध्ये कनेक्ट करणार आहे. कॅपॅसिटरचं फंक्शन काय की दॅट charges and discharges as well as it performs the function that is it passes AC signal in the circuit and blocks the DC path of signal. Tar circuit madhe DC signal yet asel tar tacha path kay karnare block karnare. Then function of switch is ki switch cha function kay note karnare ki yacha madhe ki jya veli tumcha circuit madhe voltage parameter current parameter flowing asnare that time switch chi position क्लोज असणार आहे सेंट्रीफ्युगल स्विचची. दॅट टाइम रोटर जो आहे स्क्विरल केज रोटर जो आहे तो तुमचा काय असणार आहे रोटेटिंग मोडमध्ये असणार आहे. दॅट इज कॅपॅसिटर स्टार्ट इंडक्शन मोटर. देन वर्किंग जे आहे सेम नोट केलेलं आहे की कॅपॅसिटर स्टार्ट इंडक्शन मोटर दॅट इज इन दॅट कॅपॅसिटर जो आहे सॉरी नेक्स्ट आपण कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन मोटर जी आहे ती स्टडी करणार आहे. तर त्याच्या डायग्रॅममध्ये की तुमचं काय असणार आहे कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर. तर ही जी आहे डायग्रॅम आपण
कॅपॅसिटर स्टार्ट मोटरची पहिल्यांदा ही डायग्राम स्टडी केली. देन आहे कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन इंडक्शन मोटर आहे. तर याच्यामध्ये कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन इंडक्शन मोटर मध्ये काय डिफरन्स आहे की या डायग्राम मध्ये काय असणार आहे, कॅपॅसिटर इन कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन मोटर देर इज नो सेंट्रीफ्युगल स्विच. तर सेंट्रीफ्युगल स्विच काय असणार आहे, ऍबसेंट असणार आहे. हेन्स कॅपॅसिटर विल नॉट गो आउट ऑफ सर्किट ॲट ऑल. देन द डायरेक्शन रिव्हर्सल फॉर कॅपॅसिटर टाईप मोटर बी अचीव्ड बाय इंटरचेंजिंग द कनेक्शन ऑफ मेन वाइंडिंग अँड ऑक्झिलरी वाइंडिंग. सो दिस इज इंटरचेंज द फील्ड प्रोड्युसेस बाय द टू वाइंडिंग. सो द इंटरचेंज द फेजेस शिफ्टेड फील्ड विल रिव्हर्स द डायरेक्शन ऑफ द मोटर. तर डायग्राम मध्ये दाखवते, तर कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन मोटर मध्ये काय असणार आहे की मेन वाइंडिंग दिलेली आहे, ऑक्झिलरी वाइंडिंग दिलेली आहे. तर याच्यामध्ये काय ऍबसेंट आहे, सेंट्रीफ्युगल स्विच जो आहे तो ऍबसेंट आहे. तर सेंट्रीफ्युगल स्विच ऍबसेंट असल्यामुळे काय होणार आहे, तर इथं नोट केलेलं आहे फंक्शन की ज्यावेळी सेंट्रीफ्युगल स्विच जो आहे तो ऍबसेंट असणार आहे दॅट टाइम तुमची कॅपॅसिटर टाईप मोटर किंवा कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन मोटर जे आहे डायरेक्शन जे आहे मोटरची डायरेक्शन तुम्ही रिव्हर्स जे आहे रिव्हर्स डायरेक्शन मध्ये तुमची मोटर जी आहे ती रोटेट होऊ शकते. किंवा याच्यामध्ये इथं डायग्राम मध्ये दाखवलेलं आहे, तर स्क्विरल केज रोटर जो आहे तो तुमचा क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईज जो आहे तो रोटेट होणार. तर स्विच फंक्शन काय की सर्किटमध्ये ज्यावेळी सप्लाय ऑन असणार आहे दॅट टाइम स्विचने काय होणार आहे, स्विचची पोझिशन ज्यावेळी क्लोज होणार आहे दॅट टाइम काय होणार आहे, हा रोटर जो आहे तो रोटेट होणार आहे. बट कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन मोटरमध्ये काय, स्विच ॲबसेंट आहे. त्याच्यामुळे जरी तुमचा ए सी सप्लाय ऑन असेल ऑफ असेल दॅट टाइम, की सपोज ऑन असेल तर ऑन असेल तर काय होणार आहे की तुमचा रोटर जो आहे तो रोटेटिंग असणार आहे. ज्यावेळी तुम्ही मोटर सप्लाय ऑफ करणार आहे दॅट टाइम काय असणार आहे की डायरेक्टली ॲटोमॅटिकली तुमचा रोटर जो आहे तो स्टॉप, की जर स्विच असेल तर काय, स्विचची पोझिशन ओपन झाली की रोटर जो आहे तो तुमचा काय होणार आहे, ॲटोमॅटिकली स्टॉप होणार आहे. बट ज्यावेळी सेंट्रीफ्युगल स्विच ॲबसेंट असणार आहे दॅट टाइम, की तुमचा कंट्रोल जो आहे तो मोटरवरती नसणार आहे, की मोटरची डायरेक्शन जी आहे ती क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईजमध्ये तुमचा स्क्विरल केज रोटर जो आहे तो सर्किटमध्ये रोटेट होतो. दॅट इज कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन मोटर. देन ऍप्लिकेशन्स जे आहे, तर ग्राइंडरमध्ये तुम्ही कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन मोटर यूज करता, कॉम्प्रेसर्स असेल, कन्व्हेयर्स असेल, फॅन्स अँड एअर कंडिशनिंग ऍप्लिकेशन्समध्ये कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन मोटर जे आहे ती यूज करता. किंवा रेफ्रिजरेटर ऍप्लिकेशनमध्ये काय की कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन मोटर जी आहे ती यूज करता. देन नेक्स्ट साईड जी आहे ती आपण शेडेड पोल इंडक्शन मोटर स्टडी करणार आहे. तर शेडेड पोल इंडक्शन मोटरमध्ये काय की इन दिस स्टेटर पोल इज डिवायडेड इन टू दॅट इज टू पार्ट बाय कीपिंग अ स्मॉल स्लिट इन द पोल फेस अँड द स्मॉलर पोर्शन इन द कवर्ड विथ थिक शॉर्ट सर्किटेड कॉपर वायर दॅट इज कॉल्ड ॲज शेडेड बँड. तर शेडेड बँड जो आहे डायग्राममध्ये दाखवते, तर याच्यामध्ये स्टेटर वाइंडिंग जे आहे दॅट कॅरीज करंट दॅट इज मेन पोल प्रोड्युसेस फ्लक्स दॅट इज फाय. तर फाय ने काय करणार, फ्लक्स जे आहे ते प्रोड्यूस करणार आहे. तर इथं इंडक्शन मोटर जी आहे ती तुमची कन्स्ट्रक्शनल जी आहे डायग्राम इंडिकेट केलेली आहे. तर याच्यामध्ये आपण काय करणार आहे की तुमचं दोन पोल आहेत, की सपोज हा मेन पोल आहे, इथं हा
पोल इंडिकेट केलेला आहे. तर पोल वरती काय केलेला आहे, तर वाइंडिंग जी आहे ती काय केली आहे, वाउंड केलेली आहे. इथं सपोज हा एन पोल आहे, हा एस पोल आहे, एन पोल वरती वाइंडिंग वाउंड केली आहे, एस पोल वरती वाइंडिंग वाउंड केलेली आहे. तर हा जो मेन पोल आहे दॅट इज नथिंग बट मेन वाइंडिंग आहे. आणि हा जो रोटर आहे, तर ही जी आहे ती तुमची काय असणार आहे, रोटेटिंग वाइंडिंग असणार आहे. तर त्याच्या अक्रॉस काय केलेलं आहे, तर केज रोटर. तर केज रोटर इज नथिंग बट काय असणार आहे, तुमचं रोटेटिंग वाइंडिंग असणार आहे. मेन वाइंडिंग जे आहे दॅट इज नथिंग बट स्टेटर पोर्शन जो आहे तो इंडिकेट केलेला आहे. तर सिंगल फेज सप्लाय जो आहे दॅट इज गिव्हन टू द मेन वाइंडिंग. तर मेन वाइंडिंगला काय केलेला आहे, सिंगल फेज सप्लाय जो आहे तो प्रोव्हाइड केलेला आहे. देन शेडिंग कॉईल. तर शेडिंग कॉईल जे आहे त्या काय केलेल्या आहेत, मेन वाइंडिंगच्या अक्रॉस काय केलेल्या आहेत, कनेक्ट केलेल्या आहेत. तर दॅट इज शेडिंग कॉईल. तर शेडिंग कॉईल किंवा शेडेड बँड मीन्स व्हॉट, की याच्यामध्ये तुमचा जो काय हा पोर्शन आहे, इथं डायग्राममध्ये इंडिकेट केलेला आहे, तर तो पोर्शन जे आहे दॅट इज थिक शॉर्ट सर्किटेड कॉपर वायर जी आहे किंवा कॉपर बँड जो आहे तो इथं काय केलेला असतो, कनेक्ट केलेला असतो. दॅट इज नथिंग बट शेडिंग कॉईल. तर शेडिंग कॉईल इज नथिंग बट कॉपर बँड असतो. देन की याच्यामध्ये की आपण काय करणार आहे, वर्किंगमध्ये स्टडी करणार आहे, की ज्यावेळी सिंगल फेज ए सी सप्लाय दॅट इज गिव्हन टू द स्टेटर वाइंडिंग. तर स्टेटर वाइंडिंगला आपण काय करणार आहे, तर सिंगल फेज ए सी सप्लाय जो आहे दॅट वी विल गिव्ह टू दिस मेन वाइंडिंग, मेन पोल ऑर मेन वाइंडिंग. तर मेन वाइंडिंगच्या अक्रॉस ज्यावेळी तुम्ही सिंगल फेज ए सी सप्लाय पास करणार आहे दॅट टाइम काय होणार आहे, तर इथं व्होल्टेज करंट पॅरामीटर पास होणार आहे. तर इथं ही जी आहे हा जो आहे स्टेटर आहे आणि हा जो आहे रोटर पोर्शन आहे, त्याच्या इन बिटवीन इथं हा एअर गॅप इंडिकेट केलेला आहे. तर हा पोर्शन जो आहे एअर गॅपचा आहे, इथं पण तुमचा काय एअर गॅप जो आहे तो इंडिकेट केलेला आहे. तर याच्यामध्ये काय होणार आहे, की ज्यावेळी ए सी सप्लाय पास करणार आहे दॅट टाइम काय होणार आहे, की तुमचं सर्किटमध्ये मॅग्नेटिक फील्ड जे आहे ते काय होणार आहे, मॅग्नेटिक फील्ड जनरेट होणार आहे. तर मॅग्नेटिक फील्ड मीन्स व्हॉट, की तुमचं स्टेटर वाइंडिंग आणि रोटर वाइंडिंगमध्ये काय होणार आहे, तर स्टेटर वाइंडिंग आणि रोटर वाइंडिंगमध्ये, तर याच्यामध्ये काय होणार आहे, तर मॅग्नेटिक फील्ड जनरेट होणार आहे. तर मॅग्नेटिक फील्ड इज नथिंग बट मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स जे आहे ते प्रोड्यूस होणार आहे, दॅट इज फ्लक्स. तर फ्लक्स जे आहे ते आपण काय करतो, फायने रिप्रेझेंट करतो. सो दिस फ्लक्स लिंक विथ द शेडिंग बँड. तर जे काय फ्लक्स जनरेट होणार आहे दॅट अल्सो लिंक विथ दिस शेडिंग कॉईल ऑर अ शेडिंग बँड ऑर यू कॅन अल्सो कॉल्ड ॲज अ कॉपर बँड. तर शेडिंग बँडला काय होणार आहे, तर जे काय फ्लक्स जनरेट होते दॅट विल लिंक विथ द शेडिंग पोल ऑर अ शेडिंग कॉईल. दॅट इज सो स्टेटर वाइंडिंग इज द प्रायमरी अँड रोटर इज सेकंडरी वाइंडिंग. सो की याच्यामध्ये काय होणार आहे, की फ्लक्स जे आहे की फ्लक्स पॅरामीटर मेनली जनरेट होणार आहे, दॅट इज शेडेड पोल इंडक्शन मोटर. तर शेडेड पोल इंडक्शन मोटरमध्ये महत्त्वाचं काय, तर इथं शेडिंग कॉईल जी आहे ती कनेक्टेड आहे. तर शेडिंग कॉईल इज नथिंग बट व्हॉट, इट इज कॉपर कॉईल किंवा कॉपर बँड जो आहे तो कनेक्टेड आहे. तर कॉपर बँड जो आहे, की ज्यावेळी तुमचं एअर गॅप इथं एअर गॅप प्रोव्हाइड केलेला आहे, तर सिंगल फेज ए सी सप्लाय ज्यावेळी सर्किटमधून पास करणार आहे, मेन वाइंडिंग तुमची फिक्स असणार आहे, रोटेटिंग वाइंडिंग जे आहे किंवा ऑक्झिलरी वाइंडिंग मीन्स रोटेटिंग वाइंडिंग. तर ऑक्झिलरी वाइंडिंग काय असणार आहे, रोटेटिंग नेचरमध्ये असणार आहे. तर इन बिटवीन जो एअर गॅप इंडिकेट केलेला आहे, तर याच्यामध्ये काय होणार आहे, मॅग्नेटिक फ्लक्स जे आहे ते जनरेट होणार आहे. तर मॅग्नेटिक फ्लक्स जे आहे दॅट अल्सो लिंक्स विथ दिस शेडिंग कॉईल ऑर अ कॉपर बँड, दॅट इज शेडेड पोल इंडक्शन मोटर. तर ॲप्लिकेशन्स जे आहे की टेबल फॅनमध्ये, ब्लोअरमध्ये, वॉशिंग मशीनमध्ये किंवा रेफ्रिजरेटर ॲप्लिकेशनमध्ये काय, की तुम्ही शेडेड पोल इंडक्शन मोटर जी आहे ती यूज करता. देन नेक्स्ट जे आहे की आपण युनिव्हर्सल मोटर जे आहे ती स्टडी करणार आहे. तर युनिव्हर्सल मोटर, तर युनिव्हर्सल मोटर मीन्स व्हॉट, याच्यामध्ये युनिव्हर्सल मोटर जी आहे दॅट इज द मोटर विच कॅन बी ऑपरेटेड
satisfactorily on as on AC as well as DC supply, that is called as युनिवर्सल मोटर. तर युनिवर्सल मोटर जी आहे ती तुमची काय होणार आहे, एसी सप्लाय वरती ऍज वेल ऍज डीसी सप्लाय वरती काय होणार आहे, तर रन होणार आहे. सो इट इज कॉल्ड ऍज युनिवर्सल मोटर. तर युनिवर्सल मोटर मध्ये आपण काय करणार आहे, दोन टाइप्स जे आहे ते स्टडी करणार आहे. दॅट इज फर्स्ट टाइप इज अनकॉम्पन्सेटेड टाइप युनिवर्सल मोटर अँड सेकंड टाइप इज कॉम्पन्सेटेड युनिवर्सल मोटर. सो दीज टू टाइप्स we will study in detail. Then windings ja hai universal motor madhe. So universal motor madhe kay asnar hai, there are three windings used, namely armature winding, then second is main field winding and third is compensating winding. Tar tumhi don type study karnar hai, uncompensated type asel kiwa compensated टाइप युनिवर्सल मोटर असेल. तर त्याच्यामध्ये आपण काय करणार आहे की मेन जे आहे तीन वाइंडिंग्स जे आहे त्या स्टडी करणार आहे. त्याच्यामध्ये फर्स्ट वाइंडिंग जे आहे दॅट इज आर्मेचर वाइंडिंग, सेकंड वाइंडिंग जे आहे मेन फील्ड वाइंडिंग अँड थर्ड इज जे आहे दॅट इज कॉम्पन्सेटिंग वाइंडिंग जी आहे ती रिप्रेझेंट केलेली आहे. सो आउट ऑफ विच कॉम्पन्सेटिंग वाइंडिंग इज यूज्ड only for the compensated universal motor. तर second type जो आहे compensated universal motor. तर compensated universal motor मध्ये आपण काय करणार आहे, तर compensating winding जे आहे की तीन winding आहेत तुमच्या, armature, main field आणि compensating winding. तर compensating winding जे आहे that is used only in compensated universal motor. Then all the windings are connected in series with each other. Since this is basically a series motor. तर सिरीज मोटर मीन्स वॉट, की याच्यामध्ये की तुमच्या तिन्ही वाइंडिंग जे आहेत की आर्मेचर वाइंडिंग असेल, मेन फील्ड वाइंडिंग असेल किंवा कॉम्पन्सेटिंग वाइंडिंग असेल, तर तिन्ही वाइंडिंग काय केलेलं आहे, तर ज्यावेळी सिरीजमध्ये कनेक्ट करणार आहे दॅट टाइम धिस युनिवर्सल मोटर अल्सो कॉल्ड ॲज अ सिरीज मोटर. तर याच्यामध्ये फर्स्ट टाइप जो आहे तो आपण स्टडी करणार आहे अनकॉम्पन्सेटेड युनिव्हर्सल मोटर. तर अनकॉम्पन्सेटेड युनिव्हर्सल मोटर मीन्स वॉट, तर याच्यामध्ये द ऑपरेटिंग प्रिन्सिपल दॅट इज सेम ॲज दॅट ऑफ डी सी सिरीज मोटर. तर ऑपरेटिंग प्रिन्सिपल जे आहे ते इथं नोट केलेले आहे. फील्ड वाइंडिंग प्रोड्युसेस फ्लक्स. तर फील्ड वाइंडिंग काय करणार आहे, फ्लक्स प्रोड्यूस करणार आहे. देन स्टेशनरी वाइंडिंग दॅट इज जी काही फील्ड वाइंडिंग आहे दॅट इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ स्टेशनरी वाइंडिंग. तर फील्ड वाइंडिंग जी आहे ती तुमची स्टेशनरी वाइंडिंग असणार आहे. देन आर्मेचर वाइंडिंग जी आहे दॅट इज रोटेटिंग वाइंडिंग. तर अनकॉम्पन्सेशन मोटरमध्ये, अनकॉम्पन्सेटेड युनिव्हर्सल मोटरमध्ये आपण काय करणार आहे, फक्त दोन वाइंडिंग यूज करणार आहे. इथं स्टार्टिंगला पॉईंट जो आहे तो मी सांगितला की वाइंडिंग जी आहे की कॉम्पन्सेटिंग वाइंडिंग जी आहे ती फक्त आपण काय करतो की कॉम्पन्सेटेड युनिव्हर्सल मोटरमध्ये यूज करतो. आणि सेकंड टाइप जो आहे अनकॉम्पन्सेटेड टाइप, तर याच्यामध्ये फक्त आपण दोन वाइंडिंग यूज करणार आहे, आर्मेचर वाइंडिंग अँड मेन फील्ड वाइंडिंग. तर मेन फील्ड वाइंडिंग तुमची काय असणार आहे, स्टेशनरी असणार आहे. आणि आर्मेचर वाइंडिंग काय असणार आहे, रोटेटिंग नेचरमध्ये असणार आहे. दॅट इज दीज टू वाइंडिंग्स दॅट आर कनेक्टेड अक्रॉस अनकॉम्पन्सेटेड युनिव्हर्सल मोटर. सो दिस मोटर प्रोड्युसेस हाय स्टार्टिंग टॉर्क but their speed decreases with increase in load. तर अनकॉम्पन्सेटेड टाइप मोटर जे आहे तर याच्यामध्ये टॉर्क पॅरामीटर जो आहे तो तुमचा हाय असणार आहे दॅट टाइम, की तुमचं ज्यावेळी स्पीड डिक्रीजिंग असणार आहे दॅट टाइम लोड काय असणार आहे, इन्क्रीजिंग असणार आहे. सो देअर इज स्पीड रेग्युलेशन इज नॉट गुड, नॉट व्हेरी गुड. तर या टाइपच्या मोटरमध्ये काय असणार आहे, स्पीड रेग्युलेशन जे आहे दॅट इज नॉट गुड. बट ॲज कम्पेअर्ड टू कॉम्पन्सेटेड टाईप युनिव्हर्सल मोटर स्पीड ऑफ ऑपरेशन इज बेटर. की त्याच्यामध्ये आपण काय करणार आहे, तीन टाईपच्या वाइंडिंग यूज करणार आहे. की फर्स्ट जे आहे फील्ड वाइंडिंग, तर इथं नोट केलेलं आहे की इन कॉम्पन्सेटिंग वाइंडिंग वी विल यूज दॅट इज थ्री टाईप्स ऑफ वाइंडिंग, दॅट इज आर्मेचर वाइंडिंग, मेन फील्ड वाइंडिंग अँड कॉम्पन्सेटिंग वाइंडिंग. तर
अनकॉम्पन्सेटेड मध्ये लक्षात ठेवायचं की अनकॉम्पन्सेटेड मध्ये काय करणार आहे तुम्ही, दोन वाइंडिंग यूज करणार आहे. तर दोन वाइंडिंग कोणत्या आहेत, तर आर्मेचर वाइंडिंग आणि मेन फील्ड वाइंडिंग. तर मेन फील्ड वाइंडिंग तुमची काय असणार आहे, अनकॉम्पन्सेटेड टाईप मध्ये, दॅट इज स्टेशनरी वाइंडिंग असणार आहे. आणि आर्मेचर वाइंडिंग काय असणार आहे, रोटेटिंग वाइंडिंग असणार आहे, दॅट इज इन अनकॉम्पन्सेटेड टाईप युनिव्हर्सल मोटर. देन सेकंड जे आहे कॉम्पन्सेटेड टाईप युनिव्हर्सल मोटरमध्ये सांगितलं की त्याच्यामध्ये आपण काय करणार आहे, तिन्ही वाइंडिंग जे आहे त्या यूज करणार आहे. सो कॉम्पन्सेटेड वाइंडिंग दॅट इज यूज ओनली फॉर द कॉम्पन्सेटेड युनिव्हर्सल मोटर. तर याच्यामध्ये कॉम्पन्सेटेड टाईप जो आहे तो आपण स्टडी करणार आहे. त्याच्यामध्ये आपण काय करणार आहे, तिन्ही वाइंडिंग जे आहे त्या सर्किटमध्ये यूज करणार आहे, आर्मेचर, मेन फील्ड आणि कॉम्पन्सेटिंग वाइंडिंग. तर याच्यामध्ये की मेन फील्ड वाइंडिंग जी आहे ती तुमची काय असणार आहे, स्टेशनरी असणार आहे. आर्मेचर वाइंडिंग जी आहे ती काय असणार आहे, रोटेटिंग नेचरमध्ये असणार आहे. सो फर्स्ट टाईप जो आहे तो आपण स्टडी करणार आहे, दॅट इज अनकॉम्पन्सेटेड युनिव्हर्सल मोटर. तर अनकॉम्पन्सेटेड युनिव्हर्सल मोटरची डायग्रॅम जी आहे ती इथं इंडिकेट केलेली आहे. तर याच्यामध्ये अनकॉम्पन्सेटेड टाईप युनिव्हर्सल मोटरमध्ये तुम्हाला सांगितलं की दोन वाइंडिंग असणार आहे, दॅट इज फील्ड वाइंडिंग आणि सेकंड वाइंडिंग जे आहे आर्मेचर वाइंडिंग. तर आर्मेचर वाइंडिंग इज नथिंग बट रोटर विथ कम्युटेटर इंडिकेट केलेला आहे. तर याच्यामध्ये सिंगल फेज एसी सप्लाय जो आहे तो आपण काय करणार आहे, तर फील्ड वाइंडिंगला प्रोव्हाइड करणार आहे. तर फील्ड वाइंडिंग सांगितलं, तर फील्ड वाइंडिंग जे आहे दॅट इज प्रोड्युसेस फ्लक्स अँड विच इज स्टेशनरी वाइंडिंग. तर फील्ड वाइंडिंग काय असणार आहे तुमची, स्टेशनरी नेचरमध्ये असणार आहे. अँड आर्मेचर वाइंडिंग जे आहे दॅट इज इन दॅट इज रोटेटिंग वाइंडिंग. तर रोटेटिंग, तर याच्यामध्ये एअर गॅप जो आहे तो इम्पॉर्टंट आहे की स्टेशनरी वाइंडिंगमध्ये आणि रोटेटिंग वाइंडिंगमध्ये काय केलेला आहे, एअर गॅप जो आहे तो इंडिकेट केलेला आहे इथं डायग्रॅममध्ये. तर एअर गॅपचं मेन फंक्शन तुम्हाला सांगितलं की ज्यावेळी तुम्ही सिंगल फेज एसी सप्लाय जो आहे तो सर्किटमध्ये पास करणार आहे, दॅट इज अक्रॉस मेन वाइंडिंग ऑर मॅग्नेटिक फील्ड वाइंडिंगच्या अक्रॉस ज्यावेळी तुम्ही काय करणार आहे, तर सिंगल फेज एसी सप्लाय पास करणार आहे, दॅट टाइम काय होणार आहे, व्होल्टेज करंट पॅरामीटर जे आहे ते तुमचे काय होणार आहे, तर वाइंडिंग मधून कॉइल मधून फ्लो होणार आहे. दॅट टाइम कॉइलच्या अक्रॉस काय होणार आहे, ईएमएफ मीन्स इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्स जे आहे ते इंड्यूस होणार आहे इन मेन वाइंडिंग ऍज वेल ऍज इन रोटेटिंग वाइंडिंग. तर ज्यावेळी ईएमएफ इंड्यूस होणार आहे दॅट टाइम मॅग्नेटिक फील्ड पण काय होणार आहे की तुमचं इन बिटवीन एअर गॅप जे आहे स्टेटर आणि रोटरच्या इन बिटवीन एअर गॅप आहे, तर याच्या इन बिटवीन काय होणार आहे, मॅग्नेटिक फील्ड जे आहे ते जनरेट होणार आहे. तर मॅग्नेटिक फील्ड मीन्स व्हॉट, मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स. तर मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स इज नथिंग बट आपण काय करणार आहे, फ्लक्स जे आहे फ्लक्स नोट करणार आहे. तर फ्लक्सचं युनिट जे आहे ते आपण काय करतो, फाय ने रिप्रेझेंट करतो. तर फ्लक्स जे आहे ते एअर गॅपच्या इन बिटवीन तुमचं काय होणार आहे, जनरेट होणार आहे. दॅट इज द सिंगल फेज एसी सप्लाय. किंवा तुम्ही या सर्किटला तर अनकॉम्पन्सेटेड तर युनिव्हर्सल मोटरमध्ये तुम्ही काय करू शकता की एसी सप्लाय पण पास करू शकता, किंवा इथं और डीसी सप्लाय सांगितलेलं आहे की सर्किटमध्ये काय की एसी और डीसी दोन्ही टाईपचा सप्लाय जो आहे तो यूज करू शकता. त्याच्यामुळे इथं फर्स्ट पॉइंट जो आहे तो नोट केलेला मी, दॅट इज इन दिस युनिव्हर्सल टाईप मोटर, दॅट इज इट इज ऑफ विच कॅन बी ऑपरेटेड सॅटिस्फॅक्टरीली ऑन एसी ॲज वेल ॲज डीसी सप्लाय. सो दिस इज कॉल्ड ॲज युनिव्हर्सल मोटर. की एसी मीन्स अल्टरनेटिंग करंटवरती पण तुमची मोटर रन होते, ॲज वेल ॲज डायरेक्ट करंट सप्लायवरती काय होते तुमची युनिव्हर्सल मोटर जी आहे ती रन होते. दॅट इज अनकॉम्पन्सेटेड टाईप युनिव्हर्सल मोटर. तर फर्स्ट टाईप लक्षात आला की याच्यामध्ये आपण काय करणार आहे, दोन वाइंडिंग जे आहे त्या यूज करणार आहे, मेन फील्ड वाइंडिंग आणि आर्मेचर वाइंडिंग. तर मेन फील्ड वाइंडिंग तुमची काय असणार आहे, स्टेशनरी असणार आहे, की ज्याच्या अक्रॉस आपण काय करणार आहे, एसी सप्लाय जो आहे तो प्रोव्हाइड करणार आहे. तर तुम्ही एसी सप्लाय प्रोव्हाइड करू शकता किंवा डीसी सप्लाय जो आहे तो युनिव्हर्सल टाईपमध्ये प्रोव्हाइड करू शकता. देन
की ज्यावेळी मेन फील्ड वाइंडिंग च्या अक्रॉस काय करणार आहे तुम्ही एसी सप्लाय पास करणार आहे दॅट टाइम काय होणार आहे की तुमचं सर्किट मध्ये मॅग्नेटिक फील्ड किंवा मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स जे आहे ते जनरेट होणार आहे दॅट इज नथिंग बट मॅग्नेटिक फ्लक्स जे आहे फायने रिप्रेझेंट करतो तर ई एम एफ मीन्स इंड्युस्ड ई एम एफ जे आहे इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्स तर आपण व्होल्टेज पॅरामीटर जे आहे ते चेक करतो तर फर्स्ट टाइप जो आहे अनकॉम्पन्सेटेड टाइप युनिव्हर्सल मोटर लक्षात आलं देन आपण सेकंड टाइप जो आहे तो विथ रिस्पेक्ट टू अनकॉम्पन्सेटेड जो आहे कम्पेअर जो आहे कॉम्पन्सेशन युनिव्हर्सल मोटर सोबत कम्पेअर करणार आहे फर्स्ट टाइप हा लक्षात आला चॅट बॉक्स मध्ये येस ऑर नो शेअर करा फर्स्ट टाइप लक्षात आला युनिव्हर्सल मोटरचा तर आता याच्या आधी आपण काय केल्या सिंगल फेज इंडक्शन मोटर स्टडी केल्या तर सिंगल फेज इंडक्शन मोटर मध्ये जे आहे नेक्स्ट लेक्चरला कॉम्पन्सेटेड टाइप जे आहे ते एक्सप्लेन करते त्याच्या आधी जे घेतलेले ते परत रिवाइज करते तर कॉम्पन्सेटेड सिंगल फेज इंडक्शन मोटर मध्ये आपण काय स्टडी केलं तर चार टाइप स्टडी केले सिंगल फेज इंडक्शन मोटर मध्ये दॅट इज फर्स्ट टाइप जो आहे स्प्लिट फेज इंडक्शन मोटर स्टडी केला देन कॅपॅसिटर स्टार्ट इंडक्शन मोटर स्टडी केलं देन नेक्स्ट जे आहे कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन इंडक्शन मोटर टाइप जो आहे तो स्टडी केला देन नेक्स्ट जे आहे शेडेड पोल इंडक्शन मोटर स्टडी केला स्प्लिट फेज इंडक्शन मोटर मध्ये डायग्राम दाखवते याच्यामध्ये स्टडी केला आपण की सिंगल मेन दोन वाइंडिंग असणारे दॅट इज मेन वाइंडिंग अँड स्टार्टिंग वाइंडिंग तर मेन वाइंडिंग आणि स्टार्टिंग वाइंडिंग मध्ये काय की मेन वाइंडिंगच्या अक्रॉस तुम्ही काय करता सप्लाय जो आहे तो प्रोव्हाइड करता स्टार्टिंग वाइंडिंग इज नथिंग बट तुमची काय असणार आहे रोटेटिंग वाइंडिंग असणार आहे दॅट इज ऑक्झिलरी वाइंडिंग स्विचच्या पोझिशन वरती काय असणार आहे की तुमचा रोटर जो आहे तो रन होणार आहे जर स्विचची पोझिशन क्लोज असेल तर रोटर काय असणार आहे तुमचा रोटेटिंग होणार आहे जर स्विचची पोझिशन ओपन असेल दॅट टाइम काय होणार आहे तर स्विच जो आहे रोटर जो आहे तो ऑफ स्टेटला असणार आहे दॅट इज स्प्लिट फेज इंडक्शन मोटर देन आपण सेकंड टाइप जो आहे स्टडी केला कॅपॅसिटर स्टार्ट इंडक्शन मोटर सो कॅपॅसिटर स्टार्ट इंडक्शन मोटर मीन्स व्हॉट कॅपॅसिटर स्टार्ट इंडक्शन मोटर मध्ये काय की कॅपॅसिटर कंपोनंट जो आहे तो तुमचा काय सिरीज मध्ये कनेक्टेड आहे अक्रॉस दिस स्टार्टिंग वाइंडिंग तर स्टार्टिंग वाइंडिंगच्या अक्रॉस काय केलेलं आहे कॅपॅसिटर जो आहे तो सिरीजमध्ये कनेक्टेड आहे तर कॅपॅसिटरचं फंक्शन सांगितलं तर कॅपॅसिटरचं मेन फंक्शन काय की चार्जिंग डिस्चार्जिंग पर्पजसाठी आपण काय करतो कॅपॅसिटर कंपोनंट जो आहे तो यूज करतो देन कॅपॅसिटरचं मेन फंक्शन काय दॅट इट पासेस ए सी सिग्नल इन द सर्किट बट ब्लॉक डी सी पाथ तर डी सी पाथ काय केला जाणार आहे ब्लॉक केला जाणार आहे याच्यामध्ये सेंट्रिफ्युगल स्विचवरती तुमच्या कंडिशन्स ज्या आहे त्या डिपेंड असणार आहे तर सेंट्रिफ्युगल स्विचमध्ये काय असणार आहे की स्विचची पोझिशन ज्यावेळी ओपन असेल त्यावेळी रोटर तुमचा मीन्स इनपुट सप्लाय व्होल्टेज जे आहे ते तुमचं ऑफ स्टेटला असणार आहे ज्यावेळी सर्किटमधून व्होल्टेज पॅरामीटर पास करणार आहे दॅट टाइम काय होणार आहे तर मोटर जी आहे ती तुमची काय असणार आहे रनिंग कंडिशन मध्ये असणार आहे दॅट इज कॅपॅसिटर स्टार्ट मोटर देन नेक्स्ट टाइप आपण स्टडी केला कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन मोटर तर याच्यामध्ये सेंट्रिफ्युगल स्विच काय असणार आहे ॲबसेंट असणार आहे तर स्विच ॲबसेंट असल्यामुळे काय होणार आहे तर स्क्विरल केज रोटर जो आहे तर त्याच्यावरती तुमचा काय कंट्रोल नसणार आहे तर कंट्रोल नसणार आहे मीन्स व्हॉट की तुमचा रोटर क्लॉकवाईज रोटेट होईल किंवा अँटी क्लॉकवाईज जो आहे तो रोटेट होईल दॅट इज कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन मोटर देन आपण नेक्स्ट जे आहे शेडेड पोल इंडक्शन मोटर स्टडी केलं तर शेडेड पोल इंडक्शन मोटरमध्ये मेन जे आहे की आपण शेडिंग कॉईल जी आहे तर इथं डिझाईन केलेली आहे तर शेडिंग कॉईलचं फंक्शन काय दॅट इज नथिंग बट कॉपर कॉईल तर कॉपर कॉईल काय होणार आहे तुमची दॅट विल ऑल्सो लिंक्स विथ मॅग्नेटिक फील्ड तर मॅग्नेटिक फील्ड सोबत काय होणार आहे लिंक होणार आहे दॅट इज शेडेड पोल इंडक्शन मोटर देन युनिव्हर्सल मोटर जी आहे ती आपण स्टडी केली तर युनिव्हर्सल मोटरमध्ये काय की ए सी सप्लाय ॲज वेल ॲज डी सी सप्लाय जो आहे तो तुम्ही काय करू शकता की पास करू शकता तर याच्यामध्ये शेडेड पोल इंडक्शन मोटर जी आहे की मॅग्नेटिक
फील्ड वाइंडिंग च्या अक्रॉस तुम्ही काय करणार आहे, तर सिंगल फेज एसी सप्लाय जो आहे तो प्रोव्हाइड करणार आहे. रोटेटिंग वाइंडिंग जी आहे विथ कम्युटेटर जे आहे ते